राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल। तुझ्याकडून अपडेट जाणून घेत राहू, सध्या धन्यवाद। आणि यानंतर आपण पुण्यामध्ये जाऊयात। पुण्यातील मानाचे गणपती बेलबाग चौकामध्ये दाखल होण्यास सुरुवात झाली आहे। मानाचा पहिला कसबा गणपती बेलबाग चौकामध्ये पोहोचलेला आहे। त्यापाठोपाठ तांबडी जोगेश्वरी गणपती सुद्धा इकडे पोहोचेल आणि मानाचे इतरही दोन गणपती आता विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत। बेलबाग चौकातली आपण ही दृश्य पाहतोय। पुण्याचं ग्रामदैवत आणि मानाचा पहिला गणपती जो पेशवेकालीन गणपती आहे कसबा गणपती हा बेलबाग चौकामध्ये पोहोचलेला आहे। मिकी घई आपल्याला अपडेट देतील। मिकी, बेलबाग चौकामध्ये आगमन झालंय गणरायाचं। या ठिकाणी त्यांनी हार अर्पण केलेला आहे आणि त्यानंतर आता विसर्जन मिरवणुकांना सुरुवात झालेली आहे। मानाचा पहिला गणपती तो म्हणजे कसबा गणपती या ठिकाणी पोहोचलेले आहेत। आपण बघतोय की त्यांचे जे या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना श्रीफळ दिलं जाईल आणि पारंपरिक पद्धतीने कसबा गणपती बाप्पा नेहमी ज्या पालखीमध्ये बसून येत असतात त्याच पालखीमध्ये बसून ते या ठिकाणी आलेले आहेत आणि इथून आता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल। आता आपण बघितलं की इथून उठल्यानंतर ढोलताशा वादनाला सुरुवात होईल। ज्या जल्लोषात बाप्पांचं स्वागत करण्यात आलेलं होतं त्याच उत्साहात जल्लोषात आज बाप्पांना निरोप दिला जाणार आहे आणि आपण बघतोय अतिशय पारंपरिक पद्धतीने पुण्यामध्ये मानाचा पहिला गणपती जो कसबा गणपती आहे त्याची मिरवणूक सुरू झालेली आहे। या ठिकाणी स्वतः पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील व इतर पदाधिकारी असेल, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार असतील, ते स्वतः या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत। त्यांचं स्वागत केलं जात आहे आणि विसर्जन मिरवणुकीला सुरुवात केलेली आहे। आता आपण बघतोय की पुढं काही क्षणातच या ठिकाणी ढोलताशाचं वादन देखील जोरदार सुरू होणार आहे। मानाचा पहिला गणपती तो म्हणजे कसबा गणपती आपण बघतोय खूप सुंदर ज्या पालखीमध्ये गेले अनेक वर्ष कसबा गणपती याच पालखीमध्ये येत असतात तीच फुलांनी सजलेली ही पालखी आणि आता हळूहळू कसबा गणपती पुढं बेलबाग चौकाकडे प्रस्थान करेल आणि पुढून लक्ष्मी रोडला लागेल। जवळपास 2.5 ते 3 तास लागतात कसबा गणपतीला पुण्यातील अलका टॉकीज चौकामध्ये पोचायला आणि त्यानंतर अलका टॉकीज चौकामध्ये देखील जोरदार ढोलताशा पथकाकडून वादन केलं जातं। त्यांचे वेगवेगळे त्या ठिकाणी रांगोळी काढून स्वागत केलं जातं बाप्पांचं आणि त्यानंतर पुढं विसर्जन घाटाकडं बाप्पांची मिरवणूक मार्गस्थ करत असते। परंतु आत्ता जर आपण बघितलं तर खूप सुंदर अशी रांगोळी काढून बाप्पांचं स्वागत या ठिकाणी केलं जातं आहे। जागोजागी अशी मोठी सुंदर रांगोळी काढण्यात आलेली आहे। हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक जमलेले आहेत आणि आपण बघतोय अशा पद्धतीने इथं रस्त्यावर सुंदर अशी विविध रंगांची रांगोळी तीही वेगवेगळे संदेश देणारी। सध्या सायबर क्राईम प्रचंड वाढलेला आहे आणि त्यामुळं या रांगोळीच्या माध्यमातून कुठंतरी लोकांना आव्हान करण्याचं, सायबर क्राईमपासून कसं वाचायचं या रांगोळीच्या माध्यमातून लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न होतोय आणि अशा पद्धतीने बाप्पांचं स्वागत सुद्धा होतोय आणि ज्या क्षणाची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते तो म्हणजे विसर्जन मिरवणूक सुरू होण्याची, ती विसर्जन मिरवणूक आता पुण्यामध्ये सुरू झालेली आहे। मानाचा पहिला गणपती तो म्हणजे कसबा गणपती जो पालखीमध्ये विराजमान होऊन या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत। आपण बघतोय पोलिसांचा देखील खूप कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी आहे। प्रज्ञा आपण बघतोय खूप सुंदर अशी ही पूर्ण पालखी आहे आणि त्या पालखीमध्ये पुण्यातील पहिला मानाचा गणपती तो म्हणजे कसबा गणपती या पालखीमध्ये विराजमान आहेत आणि प्रत्येक जण हे सुंदर दृश्य बाप्पांचा हा सुंदर रूप आपल्या मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि काही क्षणातच आता ढोलताशाचं वादन देखील या कसबा गणपतीच्या समोर होणार आहे। त्यापूर्वी जर आपण बघितलं तर या ठिकाणी जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांना श्रीफळ देऊन सत्कार केला जात आहे आणि त्याचबरोबर बाप्पांना इथं सुंदर असं फुलांचा हार अर्पण केला जातोय। जे सुंदर सजावट आहे त्याच्याबद्दल लोक विचारत आहेत आणि आपण थेट या ठिकाणी जे कसब्याचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत।
कारण जी सुंदर सजावट करण्यात आलेली आहे आपण बघतोय प्रत्येक जणाच्या मुखामध्ये एकच आहे जयघोष गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ति मोरया पुढच्या वर्षी लवकर या असे जयघोष खरे मी की पुढच्या वर्षी लवकर या असे गणपती बाप्पाला सांगितलं जातंय पुण्यातल्या मानाच्या गणपतींची विसर्जन मिरवणूक सुरू झालेली आहे तांबडी जोगेश्वरी आणि कसबा गणपती हे सध्या बेलबाग चौकामध्ये पोहोचतात इकडे ढोलताशांच्या गजरात गणरायाला निरोप